हॅलो फ्रेंड्स, रितूस किचनमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण चीज स्वीट कॉर्न टोस्ट कसा बनवायचा ते बघणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात आधी इथे 2 चीज क्यूब जे आहे ते किसून घ्यायचे आहेत. इथे आपले दोन्ही चीज क्यूब किसून झालेले आहे. त्यामध्ये आता आपण 2 चमचे बॉईल केलेले कॉर्न्स टाकून घेणार आहोत. एक बारीक कापून घेतलेली मिरचीही टाकून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये आपण थोडेसे चिली फ्लेक्स आणि ओरिगॅनो आहे ते टाकून घेणार आहोत. त्यानंतर यामध्ये आपण चिमूटभर मीठ टाकून घेणार आहोत आणि 1 चमचा दूध टाकून घेणार आहोत. हे सगळे इन्ग्रेडियंट्स जे आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. जोपर्यंत आपला चीज कॉर्न टोस्ट रेडी होत आहे तोपर्यंत ज्यांनी कोणी अजून रितूस किचनला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक येणाऱ्या नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील. त्यानंतर 2 ब्रेड स्लाइस घेऊन आपण जे रेडी केलेलं मिश्रण आहे ते ब्रेड स्लाइसवर व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं आहे. इथे ब्रेड स्लाइस जे आहे ते टोस्ट होण्यासाठी रेडी झालेले आहे. तवा गरम झाला की त्यावर आपण बटर टाकून या ब्रेड स्लाइस जे आहे त्या 5 मिनिटासाठी टोस्ट करून घेणार आहोत. यावर झाकण ठेवून आपण 5 मिनिटं ब्रेड स्लाइस जे आहे ते चीज मेल्ट होईपर्यंत टोस्ट करून घेणार आहोत. तुम्हाला जर माझ्या रेसिपीजचे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. ते बघू शकतात इथे 5 मिनिटं झालेली आहेत आणि आपले जे ब्रेड आहेत ते व्यवस्थित असे रेडी झालेले आहेत. ते आता आपण काढून घेणार आहोत. हे चीज कॉर्न टोस्ट अगदी मस्त आणि झटपट असे तयार होतात. लहान मुलांना तर फारच आवडतात. ही रेसिपी तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करून बघा. हे टोस्ट तुम्ही लहान मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा रेडी करून देऊ शकतात. ब्रेकफास्ट किंवा इव्हिनिंग स्नॅक्समध्येही तुम्ही हे असे टोस्ट बनवून एन्जॉय करू शकतात. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.